नमस्कार मंडळी, मी सुधीर गावडे गझाली चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे बुधवार आणि आज आहे संकष्टी. तर आमच्या सगळ्यांचा उपवास आहे, सगळ्यांचा म्हणजे आमच्या तिघांचा उपवास आहे आणि सोमचा का उपवास नाही आहे. तर त्याच्यासाठी काय बनवणार काय माहिती नाही, पण आपल्या उपवासासाठी ती आज एक खास रेसिपी बनवणार आहे. तर तिला विचारा ती काय बनवणार आहे ती रेसिपी. सर मित्रांनो, मी आता आलो आहे सुरेखा इथे किचनमध्ये. काय बनवणार तिला विचारा. सुरेखा, काय रेसिपी बनणार आहे? संकष्टी निमित्त साबुदाणे वडे बनवणार आहे. वा, म्हणजे आज काय चंगळच आहे, मुलांची पण नाही आमची पण, सगळ्यांनाच आवडतात. सगळ्यांनाच आवडतं. तर मित्रांनो, आज संकष्टी निमित्त वडे बनवणार आहेत. त्याचे साहित्य आहे की तिथे ज्या घेतलेलं आहे ते तिला आपण विचारूया तरी काय काय साहित्य घेतलं आहे ते. काय काय साहित्य घेणार आहेस तू? सगळ्यात आधी साबुदाणा घेणार आहे. 2 वाट्या साबुदाणा घेणार आहे. हा एक वाटी साबुदाणा, अजून एक वाटी साबुदाणा घेणार आहे. अच्छा. 2 वाटी साबुदाणे घेतले, ते चांगले धुवून त्याच्यामध्ये थोडं पाणी ठेवायचं. अच्छा. साबुदाणे बुडणे आहेत पण चांगले धुवून ते स्वच्छ धुतल्यानंतर पाणी ओतायचं आणि 4-5 तास भिजत ठेवायचे. अच्छा. 4-5 तास भिजल्यानंतर मग ते आपण खिचडी बनवायला घ्यायची. अच्छा. साबुदाणा आता भिजवते मी. सुरेखा, सांग आता पुढचं साहित्य काय घेतेस? साबुदाणे भिजायला ठेवले आहेत, ते 4-5 तास भिजणार. तोपर्यंत आपण हे बटाटे लागतात. बटाटे उकडून घेऊ कुकरमध्ये. ते पण उकडून थंड व्हायला पाहिजे. त्यासाठी आपण हे बटाटे 4-5 उकडून घेऊ. कुकरमध्ये लावते, बटाटे उकडून घेते चांगले. ठीक आहे. तर मित्रांनो, चला आता बटाटे उकडून घेते, नंतर भेटू पुढे आपण. तर पुढे का आता पुढचं साहित्य काय आहे? बटाटे उकडत आहेत तोपर्यंत आपण हे शेंगदाणे भाजून त्याची सालं काढून घेतली. अच्छा. शेंगदाणा आता ह्याचा मी कूट करून घेते. बरं. म्हणजे जाडसर, एकदम बारीक नाही, जाडसर कूट करून घेते. अच्छा. आणि मग आपण ते शेंगदाण्याच्या साबुदाण्यामध्ये मिक्स करायचं. अच्छा. बटाटा, साबुदाणा आणि शेंगदाणे एकत्र मिक्स करायचे वड्यासाठी. आता याचा मी कूट करून घेते. ओके, ठीक आहे. आता सुरेखा, आता पुढचं साहित्य काय आहे? आता एक बटाटे उकडवून घेतलेले मी सोलून घेतले तुकडे करून. अच्छा. बटाट्याची सालं काढून आता बटाटे घेतले आहेत उकडून. शेंगदाण्याचा कूट करून घेतला. अच्छा. साबुदाणा आहे भिजलेला बघा, चांगला फुलून आलाय. अच्छा. 2 वाटे साबुदाणा असा फुलून आलाय चांगला बघा, भिजवलेला. 4-5 तास नाही, 4-5 तास भिजावा लागतो. चांगला मग असा मोकळा होतो. अजिबात खाली चिकट नाहीये, मोकळा आहे साबुदाणा. तो साबुदाणा असं तर बघा मित्र, लक्षात ठेवा, 4-5 तास भिजून घ्यायचे, मग ते असे चांगले फुलून येतात. आणि त्यासाठी लागणार आता हे मिरची आणि जिरं असं जाडसर कूट करून घेतलंय. असं ठेचा करतात तसा कूट करून. आता मिरची दाताखाली येते. आणि तुम्हाला आवडत असेल तरच कोथिंबीर टाकायची, आवडत नसेल तर नाही टाकायची. कारण काही लोक नाही खात कोथिंबीर उपासाला. आणि थोडा कढीपत्ता. आणि वड्यांसोबत आपल्या साबुदाणा वड्यांसोबत ही चटणी बनवणार आहे. त्यासाठी हे खोबरं, जिरं, ही मिरची आहे हिरवी, आल्याचा तुकडा छोटासा आणि मीठ, याची मी चटणी बनवणार आहे. त्याच्यात कमी कोथिंबीर टाकणार नाही. वड्यांबरोबर खायला चटणी आहे. वड्यांबरोबर खायला चटणी. अच्छा. आता आपण हे सगळं मिक्स करू. अच्छा. तर मित्रांनो बघा, त्याला सगळं मिक्स करून घेते त्याच्यामध्ये. बटाटे पहिले स्मॅश करून भांड्यामध्ये. तर बघा मित्रांनो, ती आता बटाट्याचे पूर्ण एका भांड्यामध्ये स्मॅश करून घेते. चांगले मऊ करून घ्यायचं. मग त्यात साबुदाणा मिक्स करायचा. अच्छा. जेवढा बसेल तेवढा. बघा मित्रांनो, प्रोसेस नीट लक्षात घ्या. बटाटा चांगला एक जीव झाला पाहिजे, नाही तर बटाट्याचे तुकडे राहतात. बरोबर. मग ते तुकडे मग ते मिळतात आपल्याला. चांगला मळून घ्यायचा असा मिक्स करून. त्यात आता बटाटा एक जीव झालेला आहे. त्यामध्ये आता मी साबुदाणा टाकते. अच्छा. साबुदाणा मिक्स करते. बघा मित्रांनो, बटाटा मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये साबुदाणे टाकायचे आणि साबुदाणे पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. साबुदाणे आणि हा शेंगदाण्याचा कूट, शेंगदाण्याची जाडसर भरड करून घेतलेली. अच्छा. मिक्स करते त्याच्यामध्ये. तुमच्या आवडीनुसार टाका. तुम्हाला जर कमी हवं असेल तर कमी टाका शेंगदाण्याचा कूट. अच्छा. जास्त लागत असेल तर जास्त टाका. आवडीनुसार टाकायचा. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, तुमच्या आवडीनुसार त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट तुम्ही वापरू शकता. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं.
तर ठीक आहे, आता आपण पुढचं एकजीव झाल्यानंतर तुम्ही भेटू. तर मित्रांनो बघा, तिने व्यवस्थित मळून घेतलेलं आहे, ते एकजीव करून घेतलेलं आहे. तर आता पुढे काय साहित्य टाकणार आहे तिला विचारूया. आता त्यात टाकणार आहे मी जिरं आणि मिरचीचं असं जाडसर कुटून घेतलेला ठेचा टाकणार आहे. अच्छा, तिखट लागण्यासाठी थोडं. तुम्हाला हवा तेवढा तिखट टाकायचा आवडीनुसार. अच्छा, मिरचीचे तुकडे नाही करून घेतले, तुकडे दाताखाली मिळतात. बरं. मग हा मी असा जाडसर ठेचा करून घेतला. अच्छा, कुटून घेतली मिरची. ती पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची ना, आपल्याला पाहिजे तेवढी टाकायची आहे. तुम्हाला जे मित्रांनो जेवढं तिखट हवं तेवढं टाकायचं. कढीपत्ता नंतर पुन्हा कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता तळून घ्यायची गरज नाही, कारण त्याच्यामध्ये आपण वडे मिक्स होणार आहे. त्याच्यावर तळून येणार असतो, आणि आता त्याचा फ्लेवर त्याच्यामध्ये येणार आहे. आता टाकणार आहे त्याच्यामध्ये मीठ चवीसाठी. अच्छा, तर बघा मित्रांनो, तुमच्या चवीनुसार मीठ टाका तुम्ही. बघा, पुन्हा ते एकजीव करून घ्यायचं सगळं व्यवस्थित. मिक्स व्हायला पाहिजे, सगळे मीठ लागलं पाहिजे ना वड्यांना नीट. बरोबर. तर ठीक आहे, आता एकजीव करून घेते, नंतर पुढे भेटू आपण मित्रांनो. तर आता तुझा हे एकजीव करून झालाय का? एकजीव सगळं झालेलं आहे. थोडीशी आता कोथिंबीर टाकू. अच्छा, आम्ही वापरतो कोथिंबीर, मला आवडी असेल तरच टाका, नाही वापरलं तरी चालेल. आम्ही टाकतो. तर मित्रांनो, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोथिंबीर वापरू शकता. काही जण आवडत असेल तर टाकू शकता, नसेल आवडत तर नका टाकू. आणि पुन्हा ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि गोड्या आता हे सगळं तयार झालेलं आहे. आता आपण फक्त वडे गोल करायचे आणि ते तळून घ्यायचे. तर चला मित्रांनो, नंतर आता वडे बनवतोय बघूया. तर मित्रांनो बघा, तिथे सारण आता ते मळून झालेलं पूर्ण सगळं एकजीव झालेलं आहे. एकजीव झालेलं आहे. ते हातानेच करावं लागतं, चमच्याने करायला होत नाही. मला सगळं हातानेच करते, कारण हे हातानेच एकजीव करावं लागतं. बरोबर, चमच्याने होणार नाही ते. बटाटा मिक्स होत नाही तर बरोबर, मिळून येत नाही. थोडंसं हाताला तेल लावायचं, असं त्याला हाताला तेल लावायचं. अच्छा, आणि असं गोळा करून घ्यायचा. आपल्याला ज्या आकाराचे हवे त्या आकाराचे वडे करून घ्यायचे. लहान मोठे तुम्हाला केवढे हवे तेवढे बनवून घ्यायचे. असे गोल वडे असे बनवून घ्यायचे. मित्रांनो, असे गोल थापून राऊंड करून चपटे करायचे. त्यासाठी पूर्ण पहिला हे चांगलं स्मॅश झालं पाहिजे, एकजीव झालं पाहिजे. एकजीव झालं पाहिजे. बटाटे साबुदाणा आणि शेंगदाणा अच्छा, चांगलं एकजीव झालं की असे वडे चांगले येतात गोल. बघा, आता असे सगळे करून घेते आहे ती. अजून एक तुम्हाला करून दाखवते. नंतर सगळे पूर्ण तयार झाल्यानंतर दाबून असा गोळा करून घ्यायचा, म्हणजे फुटत नाही साईडने. अच्छा, लाडू होतो आपण तसे गोल करायचे आधी आणि मग असे दाबायचे. बघा मित्रांनो, कसा आकार आला राऊंड एकदम. बघा, असे गोल करून घ्यायचे. बघा असे ती आता सगळे करून घेते आणि नंतर डायरेक्ट तुम्हाला आता ते तळते वेळी दाखवेल. चला नंतर भेटू आपण. तर बघा मित्रांनो, वडे वळून तयार झालेले आहेत. आता ती तळायला घेते. ते सगळे तयार करून झालेले आहेत. आता मी इथे कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल टाकलंय. ते तेल तापलं की एक एक तळून घेणार. तेल तापलं की बघण्यासाठी आपण तो एखादा साबुदाणा टाकून बघायचा. साबुदाणा म्हणजे तेल तापलेलं आहे, साबुदाणा वरती आला लगेच. तेल तापलेलं आहे. आता आपण एक एक वडा सोडायला देऊ. मित्रांनो, आता वडे चांगलं तापलेलं आहे. हे वड्यात एक एक सोडणार आहे. मित्रांनो, हळूच सोडायचे, अंगावरती तेल उडू शकतं, कारण त्याच्यामध्ये थोडंसं पाण्याचं मॉइश्चर असतं वड्यांमध्ये. एका वेळी जास्त नाही, 4च सोडायचे, म्हणजे त्यांना हलायला जागा वेगळी पाहिजे चांगले शिजायला. मुद्दाम मी लोखंडाची कढई वापरते. लोखंडाच्या कढईमध्ये तेल कमी पितं. कुठली तळायची वस्तू असेल तर लोखंडाच्या कढईमध्ये तळायची. अच्छा, म्हणजे तेल कमी लागतं. अच्छा, जास्त पदार्थामुळे त्या जास्त तेल राहत नाही. बरोबर. आता हे एकदम लाल खरपूस होईपर्यंत तू तळून घ्यायचं. आतमध्ये चांगले शिजले पाहिजे. अच्छा, थोडं कमी गॅसवरच तळायचे, जास्त फास्ट गॅस नाही ठेवायचा. मिडियम गॅसवर तळते. आता मिडियम ठेवायचा गॅस, तर ते आतमध्ये शिजले पाहिजे.
कच्चे नाही राहायला पाहिजे. तर बघा मित्रांनो, आता वडे तिने सोडलेले आहेत कढईमध्ये. लगेच पलटी करायची नाही. लगेच त्याला जर आपण पलटी करायला जर चमचा किंवा झारा लावला ते म्हणजे असे खुलले जातात, पुस करू शकतात, तुटू शकतं. ते. त्यामुळे थोडे शिजायला द्यायचे आणि मग थोडे शिजले की नंतर पलटी मारायची जरा. तर मित्रांनो, तो एका साईडने पूर्ण ते भाजून घेते, नंतर फिरवते तुम्हाला दाखवेल. हे थोडे आता बुडबुडे कमी होत आले म्हणजे आतमध्ये शिजत आले थोडे. थोडं शिजल्यानंतर हे बघा लाल ब्राऊन झाले आहे बघा. जे शिजल्यानंतर थोडं असे उलटे करायचे जरा. एका साईडने लाल चांगले गोल्डन कलर आलाय. एका वेळेला जास्त नाही टाकायचे, 4 टाकल्यामुळे ते व्यवस्थित शिजतात आतमध्ये. जास्त टाकले तर त्यांना जागा मिळत नाही आणि मग ते तुटतात. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. थोडा वेळ लागतो तळायला. साबुदाणा कच्चा असतो आणि बटाटा शिजलेला असतो, म्हणजे आतमध्ये शिजायला वेळ लागतो दोन्ही एकत्र. तर मित्रांनो, असेच आपण आता सगळे साबुदाणा वडे तळून घेऊ आणि मग आपण खाते तुम्हाला सांगतो टेस्ट कशी असणार आहे ती. तर मित्रांनो बघा काय कलर आलेला आहे वड्यानं. असे एकदम खरपूस तळून घ्यायचे. दोन्ही साईडने व्यवस्थित तळले गेले पाहिजे आणि आतमध्ये कच्चा राहत नाही. बघा ते अशा प्रकारे तळले गेले पाहिजे, मग ते आतमध्ये व्यवस्थित एकदम कुरकुरीत लागणार आहे. तर बघा मित्रांनो, उपवासाची डिश तयार झालेली आहे. तुम्ही पण अशी घरी करून बघा आणि आम्हाला कमेंट करून कळवा. तर हा व्हिडिओ एकंदरीत कसा वाटला तर तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.